आज आपण सराव संच 1.4 हा भाग पाहणार आहोत. गणित भाग 2 मधील समरूपता या पाठातील सराव संच 1.4 हा जो आहे समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय यावर अवलंबून आहे. त्यासाठी आपल्याला समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचे प्रमेय हा जो प्रमेय आहे तो नीट समजला पाहिजे. त्यावर आधारित सराव संच 1.4 मधले प्रॉब्लेम आपल्याला सोडवायचे आहे. तर तो थेरम, तो प्रमेय तुम्ही जर पाहिला नसेल तर तो मागच्या व्हिडिओमध्ये आपण हा प्रमेय शिकवलेला आहे, तो प्रमेय तुम्ही व्यवस्थितपणे पहा. आज आपण प्रमेय काय आहे तो पाहूया. जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत भुजांच्या वर्गाच्या गुणोत्तराएवढे असते. म्हणजेच एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण डी ई एफ बरोबर ए बी स्क्वेअर छेद डी ई स्क्वेअर बरोबर बी सी स्क्वेअर छेद ई एफ स्क्वेअर बरोबर ए सी स्क्वेअर छेद डी एफ स्क्वेअर. म्हणजेच ए बी सी त्रिकोण ए बी सीच्या बाजू आणि त्रिकोण डी ई एफच्या संगत बाजू यांच्या वर्गाच्या गुणोत्तराएवढे दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर असते. म्हणजेच आपण समजा एरिया ऑफ त्रिकोण ए बी सीच्या ए बी सी ला आपण ए वन जर म्हटलं आणि एरिया ऑफ त्रिकोण डी एफ डी एफ ला आपण जर ए टू म्हटलं आणि या तिन्ही साईडपैकी कुठलीही एक साईड जर आपल्याला प्रॉब्लेममध्ये दिली असेल, आपण त्याला ए बी सीच्या त्रिकोणासाठी आपण एस वन साईड घेऊया एस वनचा वर्ग आणि डी एफसाठी एस टू घेऊया एस टूचा वर्ग. या सूत्राचा वापर करून आपल्याला सराव संच 1.4 सोडवायचा आहे. चला तर मग सराव संच 1.4 आपण सोडवूया. फर्स्ट प्रॉब्लेम आहे दोन समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर 3:5 आहे तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा. आता आपल्याला काय दिलेलं आहे तर संगत बाजूंचे गुणोत्तर दिलेले आहे. दोन त्रिकोण समरूप आहेत आणि समरूप त्रिकोणांच्या संगत बाजूंचे गुणोत्तर 3:5 दिलेलं आहे तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काढा असं म्हटलेलं आहे. म्हणजे दिलेली गोष्ट आपल्याला काय आहे, संगत बाजूंचे गुणोत्तर दिलेलं आहे. काय काढायचं आहे, क्षेत्रफळांचे गुणोत्तर. समजा दोन समरूप त्रिकोणांचे क्षेत्रफळे दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे ए वन आणि ए टू आहेत, त्यांच्या संगत बाजू अनुक्रमे एस वन आणि एस टू आहेत. तर आपण काय लिहू शकतो, ए वन डिवायडेड बाय ए टू बरोबर एस वन स्क्वेअर डिवायडेड बाय एस टू स्क्वेअर. कशावरून लिहिलं हे आपण, कशावरून लिहिलं हे, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचे प्रमेय. यावरून आपण हे लिहिलं. पण आपल्याला प्रॉब्लेममध्ये काय दिलेलं आहे, गुणोत्तर दिलेलं आहे, संगत बाजूंचे गुणोत्तर. संगत बाजू कोणत्या आहेत, एस वन आणि एस टू दिलेलं आहे.
एस वन डिवाइडेड बाय एस टू कि एस वन छेद एस टू बरोबर अपने दिलेले आहे 3/5 म्हणजेच अपन ये कशावर लिहू शकतो हे आपल्याला दिलेले आहे म्हणून आपण याला काय म्हणूया पक्ष म्हणूया। आता आपण काय करूया याच्यामध्ये हे एस वन आणि एस टू याच्या आपण इथे किमती ठेवून टाकून देऊया म्हणजे आपलं काय येईल प्रॉब्लेमचं उत्तर येईल ए वन छेद ए टू बरोबर 3/5 ए वन छेद ए टू बरोबर 9/25 म्हणजेच म्हणून दिलेल्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर किती आले 9/25 गुणोत्तर 9/25 आहे। सेकंड प्रॉब्लेम आहे त्रिकोण एबीसी समरूप आहे त्रिकोण पी क्यू आर ए बी इज टू पी क्यू इक्वल टू 2:3 तर पुढील चौकटी पूर्ण करा। आता इथं ऍक्टिव्हिटी बेस्ड हा प्रश्न आहे कृतीयुक्त प्रश्न आहे एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर ए बी वर्ग छेद आता ए बी वर्ग ची संगत बाजू म्हणजे ए बी ची संगत बाजू आपल्याला शोधायची आहे जी की काय असणार आहे पी क्यू असणार आहे पी क्यूचा वर्ग म्हणजे चौकटीत काय येईल पी क्यूचा वर्ग येईल। आपल्याला ए बी इज टू पी क्यू दिलेला आहे 2:3 म्हणजे 2/3 ए बीचा वर्ग 2/2 पी क्यूचा वर्ग 3/2 आता आपल्याला सरळ सरळ या दोघाचा वर्ग करायचा आहे 2/2 येतो आपल्याला 4 माहिती आहे आपल्याला 3/2 आपल्याला माहिती आहे 9 म्हणजेच काय आलं एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर 4/9 म्हणजे 4/9 हे आपलं उत्तर आलेलं आहे। अशा पद्धतीचे प्रॉब्लेम 1 मार्कासाठी आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात। नेक्स्ट प्रॉब्लेम पाहूया नेक्स्ट प्रॉब्लेम आहे त्रिकोण ए बी सी समरूप आहे त्रिकोण पी क्यू आर एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी बरोबर दिलेला आहे 80 एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर दिलेला आहे 125 तर पुढील चौकटी पूर्ण करा हा सुद्धा मागच्या प्रश्नासारखाच प्रश्न आहे। आपल्याला काय करायचं आहे चौकट पूर्ण करायची आहे इथं जे आहे ते इथं चौकटच दिलेली आहे एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण आता 2 त्रिकोण समरूप दिलेले आहेत म्हणजे इथं काय येणार आहे एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर ई कारण जे 2 त्रिकोण समरूप आहेत ते समरूप त्रिकोण त्याच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर इथं आपल्याला घ्यायचं आहे आणि एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी बरोबर 80 दिलेलं आहे ते आपण इथं 80 लिहिलेलं आहे ऑलरेडी दिलेलं आहे फक्त चौकट आपण पूर्ण करूया 80/125 तर आपल्याला ए बी छेद पी क्यू काढायचं आहे। आपण रफ वर्क इथं करूया ए बी छेद पी क्यू काढण्यासाठी आपल्याला हे मांडून घ्यावं लागेल एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर ए बीचा वर्ग छेद पी क्यूचा वर्ग आता ही साईड आपल्याला दिलेली आहे 80/125 80/125 बरोबर ए बी वर्ग छेद पी क्यू वर्ग आता आपण इथं काय करूया सिम्प्लिफाय करूया 80/125 आपण कटून घेऊया म्हणजे सिम्प्लिफाय करूया मला वाटते 5 भाग जाईल 5 × 5 3 उरले 5 × 30 5 × 2 = 10 5 × 5 = 25 म्हणजे 16/25 येतं 16/25 बरोबर ए बी वर्ग छेद पी क्यू वर्ग हे उत्तर आलं आपलं। आता ए बी छेद पी क्यू काढायचं आहे म्हणजे आपण दोन्ही बाजूचं काय करू शकतो वर्गमूळ करू शकतो वर्गमूळ करून जर आपण लिहिलं तर येईल 4/5 बरोबर ए बी छेद पी क्यू हे आपल्याला रफमध्ये करायचं आहे आणि उत्तर आलेलं उत्तर काय करायचं इथं चौकटीमध्ये भरून टाकायचं 4/5 4/5 हे आपलं काय असेल उत्तर असेल। नेक्स्ट प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम 4
त्रिकोण एलिमेंट समरूप आहे त्रिकोण पी क्यू आर, 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण एलिमेंट एल एम एन। जर क्यू आर बरोबर 20 दिलेला आहे तर एम एन काढायचं आहे आपल्याला। आपल्याला दिलेलं जे आहे ते आपण लिहून घेऊया। आपल्याला दिलेलं आहे त्रिकोण एल एम एन सिमिलर आहे त्रिकोण पी क्यू आर। नेक्स्ट दिलेलं आहे त्रिकोण 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण एल एम एन, म्हणजेच आपल्याला असं लिहिता येईल 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण एल एम एन बरोबर 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर। मी फक्त साईड चेंज करून घेतली आहे कारण एल एम एन समरूप आहे त्रिकोण एल एम एन समरूप आहे त्रिकोण पी क्यू आर, म्हणून मला एरिया ऑफ त्रिकोण एल एम एन डिवायडेड बाय छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर पाहिजे। आणि म्हणून मी असं लिहिलेलं आहे एल एम एन एरिया ऑफ त्रिकोण एल एम एन छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर। ही क्वांटिटी मी इकडं आणली, आणत असताना गुणाकारात आहे ती भागाकारात जाईल, 9 ला 9 ॲज इट इज राहतील आणि हे 16 जे आहे तिथं गुणाकारात ते इकडे येऊन भागाकारात जातील, म्हणजे मला ह्या 2 त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर भेटलेलं आहे। आता हे 2 त्रिकोण समरूप आहेत म्हणजे मला इथं काय लागू करता येतो, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय हे मला दिलेलं आहे, हे पक्ष आहे, हे सुद्धा पक्ष आहे। आता मी काय करणार आहे, 2 त्रिकोण समरूप आहेत म्हणजेच मला लिहिता येतं एरिया ऑफ त्रिकोण एल एम एन छेद एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू आर बरोबर, आता जी साईड आपल्याला काढायची आहे तीच साईड आपण घेऊया, क्यू आर आणि एम एन। क्यू आर आपल्याला दिलेलं आहे, एम एन आपल्याला काढायचं आहे, म्हणजे हे एम एन छेद क्यू आर, एम एनचा वर्ग छेद क्यू आरचा वर्ग। तसं आपल्याला एल एमचा वर्ग छेद पी क्यूचा वर्ग घेता आला असतं, पण आपल्याला प्रॉब्लेममध्ये जे साईड दिलेली आहे, जी बाजू दिलेली आहे, तीच बाजू आपण सूत्रात लिहिलं तर आपल्याला गणित करणं सोपं जाईल, म्हणून मी इथं एम एन वर्ग छेद क्यू आर वर्ग लिहिलेला आहे। आता मला ही क्वांटिटी दिलेली आहे, हे म्हणजे किती आहे, 9 छेद 16, म्हणजे मला लिहिता येईल इथं 9 छेद 16 बरोबर एम एनचा वर्ग छेद क्यू आरचा वर्ग। आता मी दोन्ही बाजूचं जर वर्गमूळ काढलं तर मला येईल 3 छेद 4 बरोबर एम एन छेद क्यू आर हे मला भेटेल। हे कुठून काढलं मी, कसं काढलं, तर इथं आपण दोन्ही बाजूंचे काय केलेले आहेत, वर्गमुळे घेतलेले आहेत, तिथं लिहायचं दोन्ही बाजूंचे वर्गमुळे घेऊन। आता मला ह्या दोघांच्या दोन बाजूचं जे गुणोत्तर आहे ते 3 ने 4 आलेलं आहे, पण मला क्यू आर दिलेला आहे, क्यू आर किती दिलेलं आहे, 20, तर एम एन काढा म्हटलं आहे, तर आपण एम एन काढूया, 3 छेद 4 बरोबर एम एन छेद क्यू आर, क्यू आरच्या ऐवजी मी इथं काय लिहिलेलं आहे, 20 दिलेलं आहे म्हणून 20 लिहिलेलं आहे। मी काय करणार आहे, आता त्रिकस गुणाकार करणार आहे, 4 गुणिले एम एन बरोबर 3 गुणिले 20, एम एन बरोबर येईल 3 गुणिले 20 भागिले 4, हे गुणाकारातले 4 इकडे येऊन भागाकारात जातील, 4 एके 4 4 5 20, एम एन बरोबर 5 3 15, एम एनची किंमत किती येईल, 15 येईल, हे आपलं उत्तर असेल। नेक्स्ट प्रॉब्लेम आहे, 2 समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळे 225 चौरस सेमी व 81 चौरस सेमी आहेत। जर लहान त्रिकोणाची एक बाजू 12 सेमी असेल तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू काढा। आता इथं आपल्याला 2 समरूप त्रिकोण दिलेली आहेत आणि त्यांची क्षेत्रफळे दिलेली आहेत। क्षेत्रफळाहून लक्षात येतं एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ 225 चौरस सेमी आहे, म्हणजे हा मोठा त्रिकोण आहे, आणि दुसऱ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ जे आहे ते 81 चौरस सेमी आहे, म्हणजे त्याला आपल्याला लहान त्रिकोण समजावं लागेल। मग लहान त्रिकोणाची आपल्याला काय दिलेली आहे, बाजू दिलेली आहे,
म्हणजे लहान त्रिकोणाची बाजू 12 दिली तर मोठ्याची मोठ्या त्रिकोणाची बाजू काढा असं म्हटलेलं आहे। तर आपण काय करूया, हे दिलेल्या गोष्टी आपण व्यवस्थित लिहून घेऊया आणि मग लहान मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू आपल्याला काढायची आहे। तर आपण काढूया, आपण व्यवस्थित जी माहिती दिलेली आहे ती लिहून घेतलेली आहे। आपण दोन त्रिकोण इथं कन्सिडर केलेले आहेत, त्रिकोण ABC समरूप आहे त्रिकोण PQR, कारण दोन समरूप त्रिकोणी दिलेली आहेत आपल्याला, म्हणजे समरूप त्रिकोण ABC समरूप आहे त्रिकोण PQR। त्रिकोण ABC आपण मोठा त्रिकोण कन्सिडर केलेला आहे आणि त्रिकोण PQR हा लहान त्रिकोण कन्सिडर केलेला आहे। मोठ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे जे 225 चौरस सेमी आहे, म्हणून मी एरिया ऑफ त्रिकोण ABC बरोबर लिहिलेलं आहे 225 चौरस सेमी। आणि लहान त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आहे, 81 आहे, म्हणून मी लिहिलेलं आहे एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 81 चौरस सेमी। आणि लहान त्रिकोणाची जी बाजू दिलेली आहे ती किती आहे, 12 आहे, म्हणून मी बाजू PQ घेतलेली आहे 12 सेमी। मला काय काढायचं आहे, मग मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू काढायची आहे, म्हणजे मोठ्या आता PQ ची संगत बाजू काय असणार आहे, AB असणार आहे, म्हणजे मला काय काढायचं आहे, बाजू AB बरोबर / सेमी, म्हणजे किती सेमी आहे हे मला काढायचं आहे। चला तर मग आपण दोन त्रिकोणे समरूप आहेत म्हणजे आपल्याला इथं कोणता प्रमेय लागू करू शकतो, दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळ समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय आपल्याला इथं लागू करता येतात। एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर AB² / PQ² हे कशावरून लिहिलं, आपण समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाच्या प्रमेयावरून लिहिलं। आता आपण दिलेल्या गोष्टी ठेवून टाकूया, हे दिलेलं आहे आपल्याला एरिया ऑफ त्रिकोण ABC दिलेलं आहे आपल्याला 225 चौरस सेमी आणि एरिया ऑफ त्रिकोण PQR दिलेलं आहे 81 चौरस सेमी। 225/81 बरोबर AB² आपल्याला काढायचा आहे आणि PQ दिलेलं आहे आपल्याला 12, म्हणजे 12 चा वर्ग। आता आपण काय करूया, प्रत्येक जी संख्या आहे इथं ती काय आहे, वर्गसंख्या आहे, म्हणून आपण दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढूया। 225 जे वर्गमूळ येणार आहे ते येईल 15/81 वर्गमूळ येईल 9 बरोबर AB² वर्गमूळ येईल AB आणि 12² वर्गमूळ येईल 12। हे कशावरून लिहिलं, आपण दोन्ही बाजूंचे वर्गमूळे काढून आता आपण मग काय करणार आहे, AB ची किंमत काढायची, म्हणून मला काय करावं लागेल, तिरकस गुणाकार करावा लागेल। तिरकस गुणाकार केल्यानंतर येणारी क्वांटिटी असेल 9 AB = 12 × 15, AB बरोबर येईल 12 × 15/9, 3 × 9, 3 × 5 = 15, 3 × 1 = 3, 3 × 4 = 12, म्हणजे AB बरोबर येईल 4 × 5 म्हणजे 4 × 5 = 20 सेमी। एकक लिहिणं इथं जरूरी आहे कारण आपल्याला एकक दिलेलं आहे म्हणून मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू बरोबर येईल 20 सेमी। नेक्स्ट प्रॉब्लेम आहे, त्रिकोण ABC व त्रिकोण DEF हे दोन समभुज त्रिकोण आहेत। एरिया ऑफ त्रिकोण ABC = एरिया ऑफ त्रिकोण DEF = 1:2 असून AB = 4 असेल तर DE ची लांबी काढा। आता इथं आपल्याला दिलेले जे दोन त्रिकोण आहेत समभुज त्रिकोण आहेत, म्हणजे ते दोन त्रिकोण काय असणार आहेत, एकमेकांशी समरूप असणार आहेत। त्रिकोण ABC जो आहे समरूप आहे त्रिकोण DEF पक्ष आहे हा दिलेला आहे आपल्याला, म्हणजेच आपल्याला लिहिता येतं दोन त्रिकोण समरूप आहेत म्हणजे त्यांच्या क्षेत्रफळांची गुणोत्तरे एरिया ऑफ त्रिकोण ABC छेद एरिया ऑफ त्रिकोण DEF बरोबर AB² / DE² म्हणजे हे AB घेतलं आपण तर DE घ्यावं लागेल, AB² / DE² हे कशावरून लिहिलं, आपण समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा
प्रमेय, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय, याच्यावरून आपण हे लिहिलेलं आहे। आता आपण काय करूया, सरळ सरळ किमती ठेवून देऊया। आपल्याला हे एरिया ऑफ त्रिकोण ए बी सी छेद एरिया ऑफ त्रिकोण डी एफ बरोबर 1/2 दिलेला आहे। 1/2 बरोबर ए बी वर्ग, आपल्याला ए बी दिलेला आहे 4 वर्ग, छेद आपल्याला डी ई काढायचा आहे म्हणजे डी ई वर्ग। हे आपण काय केलं, किमती ठेवून घेतल्या। आपण काय करूया, आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढूया किंवा डी असं तिरकस गुणाकार करूया। डी ई वर्ग बरोबर 4 वर्ग गुणिले 2। आता काय करूया, आपण दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढूया। डी ई बरोबर डी ईचं वर्गमूळ, डी ई वर्गचं वर्गमूळ डी ई येईल, 4 वर्गचं वर्गमूळ 4 येईल आणि 2चं वर्गमूळ वर्गमुळात 2 येईल। इथं आपण हे कशावरून लिहिलेलं आहे, दोन्हीही बाजूचे वर्गमूळ काढून। वर्गमुळे काढून म्हणजे आपली डी ची किंमत काय आलेली आहे, डी ई बरोबर 4 वर्गमुळात 2। लास्ट प्रॉब्लेम आहे, सराव संच 1.4 मधील। आकृतीमध्ये रेख पी क्यू समांतर आहे रेख डी ई। हा जो पी क्यू आहे, हा पी क्यू समांतर असणार आहे, हा पी क्यू समांतर आहे डी ईला। एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू एफ, पी क्यू एफ हा जो त्रिकोण आहे त्याचा एरिया आपल्याला दिलेला आहे 20 चौरस एकक आणि पी एफ बरोबर 2 डी पी दिलेला आहे। म्हणजे हा जी डी पी ही जी डी पी आहे, डी पीच्या दुप्पट ही काय आहे, पी एफ आहे। तर एरिया ऑफ चौकोन डी पी क्यू ई हा काढायचा आहे। तर त्यासाठी आपल्याला खाली कृती दिलेली आहे, ती कृती पूर्ण करायची आहे। हा कृती युक्त प्रश्न आहे, असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात आणि आपल्याला स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी ज्या स्टेप्स लागतात त्या दिलेल्या आहेत। फक्त आपल्याला जे चौकटी दिलेल्या आहेत त्या चौकटी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत। आता एरिया ऑफ त्रिकोण पी क्यू एफ दिलेला आहे आपल्याला 20 चौरस एकक, पी एफ बरोबर 2 डी पी दिलेलं आहे, डी पी बरोबर एक्स जर मानलं तर पी एफची व्हॅल्यू काय येईल, 2x येईल, कारण पी एफ बरोबर 2 डी पी आहे। आता डी एफ जो आहे, हा डी एफ म्हणजे काय आहे, डी एफ म्हणजे डी पी प्लस पी एफ, म्हणून इथं आपण काय लिहिणार आहोत, डी पी प्लस पी एफ। चौकटीत येईल पी एफ, डी पीची व्हॅल्यू आपण काय पकडली होती, एक्स पकडली होती, एक्स प्लस पी एफची व्हॅल्यू आहे 2x, एक्स अधिक 2x म्हणजेच 3x। आता इथं आपण त्रिकोण काय करणार आहोत, एफ डी ई हा मोठा त्रिकोण आणि एफ पी क्यू हे दोन त्रिकोण आपण घेणार आहोत। या दोन त्रिकोणामध्ये हा जो एफ डी ई हा जो कोण आहे, हा कोण एफ पी क्यू या कोणशी संगत आहे, का संगत आहे, तर ह्या दोन समांतर रेषा आहेत आणि ह्या दोन समांतर रेषेला ही डी एफ ही छेदिका आहे। तर अशा वेळेस तयार होणारे जे संगत कोण असतात ते एकरूप असतात, म्हणजेच कोण एफ डी ई एकरूप आहे कोण एफ एफ पी क्यू, कशावरून लिहिले हे आपण, संगत कोणावरून लिहिलेलं आहे, कोण एफ ई डी, कोण एफ ई डी म्हणजे हा कोण आता संगत असणार आहे या कोणाशी, म्हणजे इथे येईल एफ क्यू पी, एफ क्यू पी म्हणजेच हे दोन त्रिकोण आपल्याला कशाने समरूप दाखवता येतील, को कसोटीने आपल्याला हे दोन त्रिकोण समरूप दाखवता येतील, म्हणजेच त्रिकोण एफ डी ई समरूप आहे त्रिकोण एफ पी क्यू कशाहून, को कसोटीहून। मग आपण काय करूया, दोन त्रिकोण समरूप आहेत म्हणजे त्यांच्या क्षेत्रफळांची गुणोत्तरे हे त्यांच्या संगत बाजूच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढी असतात आणि म्हणून मी इथं लिहिणार आहे एरिया ऑफ त्रिकोण एफ ई डी छेद एरिया ऑफ त्रिकोण एफ क्यू पी यू एफ पी क्यू बरोबर, आता इथं जे बाजू येणार आहेत त्या बाजू लक्ष द्या, इथं 3x आहे म्हणजे 3x बाजू कोणा म्हणजे किंमत कोणाची आहे, डी एफची आहे, म्हणून इथं आपण डी एफ वर्ग घेणार आहोत आणि 2x आपण कशाची किंमत पकडली आहे, पी एफची पकडली आहे, म्हणून इथे येईल पी एफ वर्ग। मग आपण ह्याच्यात किमती ठेवल्या, 3x चा वर्ग येईल 9x चा वर्ग आणि 2x चा वर्ग येईल
चार एक्सचा वर्ग। आता हे एक्स वर्ग कैंसल होती जे इतना आल नौ छेद चार। मैं आता मी का करना है छेदात असलेला हा जो एरिया ऑफ त्रिकोण एफ पी क्यू इत गुणाकार नेलेला है ये नौ छेद चार गुणिले एरिया ऑफ त्रिकोण एफ पी क्यू। एफ क्यू पी क्यू ची किंमत अपने दिलेली है वीस, म्हणून मी इथे वीस लिहिणार आहे। चार एक चार, चार पाचे वीस, नवा पाचे पंचेचाळीस, म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण एफ ई डी हे किती आलं, पंचेचाळीस आलं। मग आता हा जो आहे हा भाग आपल्याला गणितात ऑलरेडी दिलेला होता, याचं क्षेत्रफळ आलं लक्षात। आपण काय केलं मग, ह्या मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढलेलं आहे, तर मोठ्या त्रिकोणाच्या क्षेत्रफळामधून हे लहान त्रिकोणाचं क्षेत्रफळ वजा केलं तर मला काय मिळेल, चौकोणाचं क्षेत्रफळ मिळेल। आणि म्हणून इथं दिलेलं आहे ऑलरेडी आपल्याला एरिया ऑफ त्रिकोण डी, सॉरी एरिया ऑफ चौकोण डी पी क्यू ई बरोबर एरिया ऑफ त्रिकोण एफ डी ई मायनस एरिया ऑफ त्रिकोण एफ पी क्यू। सरळ सरळ किमती ठेवून टाका, एफ ई डीचं एरिया आहे पंचेचाळीस आणि एफ पी क्यूचा एरिया आहे वीस। पंचेचाळीस वजा वीस म्हणजे आपलं उत्तर येईल पंचवीस चौरस एकक। हे आपलं काय असेल, उत्तर असेल। अशा पद्धतीने आपण सराव संच 1.4 हा पूर्ण केलेला आहे। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करा आणि पुढील व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।